माजी आमदार तथा भाजप दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील व लोकसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख सतीश धारप यांच्या नेतृत्वाखाली भाजप जिल्हा कार्यकारिणीचा दौरा मुरुड, अलिबाग, सुधागड व पेण तालुक्यामध्ये नियोजित होता. सदर दौऱ्यादरम्यान झालेल्या बैठकीमध्ये होऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुका व लोकसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी पेण येथील बैठकीमध्ये आमदार रविशेठ पाटील, भाजप नेते दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, सोपान जांभेकर, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, जिल्हा सदस्य डीबी पाटील, प्रभाकर म्हात्रे, ज्येष्ठ नेते रघुनाथ दळवी, नगराध्यक्ष प्रीतमताई पाटील, पेण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख प्रसाद भोईर, श्रीकांत सर, तालुका मंडळ अध्यक्ष व मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.